पोकोने त्यांचा पोको X2 स्मार्टफोन लॉन्च केला व जेव्हापासून हा पोको X2 स्मार्टफोन लॉन्च झाल्याची खूप क्रेज आहे मार्केटमध्ये। या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नाही पोको X2ची अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे किंवा नाही त्या पोको X2चा रिव्ह्यू देणार आहे, पण जर तुम्ही एक स्मार्टफोन बाय करण्याचा विचार करत आहात 20,000च्या आतमध्ये किंवा तुम्ही पोको X2च बाय करणार आहात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो। तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाणार आहे पोको X2 बद्दल, या प्रोज अँड कॉन्स सकट व तुम्ही हा स्मार्टफोन घेतला पाहिजे की नाही घेतला पाहिजे हेही सांगितलं जाणार आहे। व्हिडिओ चालू करण्यासाठी जर तुम्ही नवीन असेल चॅनलवरती, मला पहिल्यांदाच बघत असाल तर या चॅनलला आधी सबस्क्राईब करा व बाजूचा जो बेल आयकॉन आहे तोही दाबून ऑलवरती क्लिक करा, कारण टेक्निकल शिष्य जो चॅनल आहे ते तुम्हाला असे डेली मराठी टेक व्हिडिओज बघायला भेटतात, म्हणजे तुम्हाला दररोज रात्री 9 वाजता टेक न्यूजही बघायला भेटते। आपण सर्वात पहिले स्टार्ट करूया या पोको X2च्या कॅमेरा स्पेसिफिकेशन्सपासून, ज्याच्यातली एक वन ऑफ द मोस्ट हायलाईट आहे। या पोको X2मध्ये आपल्याला बॅकला क्वाड कॅमेराज बघायला भेटतात, ज्या क्वाड कॅमेराजमध्ये आपल्याला 64 मेगापिक्सेलचा मेन कॅमेरा लेन्स बघायला भेटतो सोनी IMX686च्या सेन्सरसोबत। हा जो सोनी IMXचा सेन्सर आहे नवीनवाला, हा एकदम लेटेस्ट सेन्सर आहे व सॅमसंगचे जे आधीचे 64 मेगापिक्सेलचे सेन्सर आहेत त्यांना हा एकदम आरामशीर बीट करतो। व जर तुम्ही दोघांची कंपॅरिझन केले साईड बाय साईड, हा जो सोनी IMXवाला सेन्सर त्यात तुम्हाला चांगली कॅमेरा क्वालिटी बघायला भेटते। या पोको X2मध्ये आपल्याला दुसरा कॅमेरा बघायला भेटतो, 2 मेगापिक्सेलचा मॅक्रो कॅमेरा बघायला भेटतो, एक 8 मेगापिक्सेलचा अल्ट्रावाईड कॅमेरा बघायला भेटतो आणि 2 मेगापिक्सेलचा पोर्ट्रेट कॅमेरा बघायला भेटतो। असा या स्मार्टफोनमध्ये आपल्याला बॅकला क्वाड कॅमेराचा सपोर्ट भेटतो। जर आपण या क्वाड कॅमेराची सराउंडिंग बघितली तर आपल्याला एकदम 3D कर्व याच्यात बघायला भेटतं, ते तुमच्या स्मार्टफोनला एकदम प्रीमियम लुक देऊ शकतं। हा जो 3D कर्व आहे तो आपल्याला Huawei Mate 30 Pro सारखा बघायला भेटतो। आपण जर या स्मार्टफोनचे फ्रंट कॅमेराज बघितले तर आपल्याला फ्रंटला 20+2 मेगापिक्सेलचे ड्युअल कॅमेराज बघायला भेटतात। पहिले ड्युअल कॅमेराज आहेत आपल्याला इन डिस्प्ले कॅमेरा बघायला भेटतात, ह्याच्यामध्ये आपल्याला खूप सारे फीचर आहेत त्यांच्या कॅमेरामध्ये, एकदम फुल्ली फीचर पॅक या पोको X2चे कॅमेराज आहेत। याच्यामध्ये आपल्याला 4K 30 FPS पर्यंतचा सपोर्ट बघायला भेटतो। आपल्याला याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक इमेज स्टेबलायझेशन बघायला भेटतं, परत आपल्या याच्यामध्ये पोर्ट्रेट मोड बघायला भेटतं, HDR बघायला भेटतं, 960 FPS पर्यंत स्लो मोशन बघायला भेटतं। तर असे काही आहेत या पोको X2चे कॅमेरा स्पेसिफिकेशन्स। आपण जर या पोको X2चे प्रोसेसर बघितला तर आपल्याला त्याच्यामध्ये एकदम दमदार प्रोसेसर बघायला भेटतो। तर तुम्ही फक्त गेमिंगसाठी कुठला स्मार्टफोन बाय करू इच्छिता तर जो पोको X2 स्मार्टफोन आहे तुमच्यासाठी एकदम बेस्ट चॉईस ठरू शकतो। या पोको X2मध्ये आपल्याला Qualcomm Snapdragon 730G हा प्रोसेसर बघायला भेटतो, जो गेमिंगसाठी एकदम दमदार प्रोसेसर आहे। ह्याच्यावरती हा जो प्रोसेसर आहे Qualcomm Snapdragon 730G हा 2.2 GHzवरती क्लॉक झालेला प्रोसेसर आहे व एकदम लेटेस्ट हा प्रोसेसर आहे, स्पेसिफिकली फक्त गेमिंगसाठी हा प्रोसेसर आहे। परत तुम्हाला याच्यामध्ये Adreno 618 बघायला भेटतं, जे आत्ताचं एकदम लेटेस्ट GPU आहे। परत हा जो पोको X2 स्मार्टफोन आहे याच्यामध्ये तुम्हाला लिक्विड कूलिंगचा सपोर्ट बघायला भेटतो, ज्या कारणाने जर तुमचा स्मार्टफोन कधी हीट झाला गेम प्ले करताना त्याच्यामधलं जे लिक्विड कूलिंग सिस्टम आहे त्या लिक्विड कूलिंग टेक्नॉलॉजी आहे, त्या लिक्विड कूलिंग टेक्नॉलॉजी तुमचा जो स्मार्टफोन आहे तो लवकरात लवकर कूल होऊ शकतो व तुम्हाला गेम खेळताना जास्त हीटिंग इश्यूज नाही बघायला भेटणार। व याच्यामध्ये आपल्याला UFS 2.1चं स्टोरेज बघायला भेटतो। या स्मार्टफोनची जर आपण डिझाईन बघितली तर आपल्या याच्यात एकदम प्रीमियम डिझाईन बघायला भेटते। या पोको X2मध्ये बॅकला आपल्याला क्वाड कॅमेराज तर बघायला भेटतातच, आपल्याला मिडलला एक क्वाड कॅमेराची प्लेसिंग बघायला भेटते व त्याच्या साईडला डिझाईन बाय पोकोचा लोगो बघायला भेटतो व त्याच्या लेफ्ट हँड साईडला आपल्याला 64 मेगापिक्सेल असं एक लिहिलेलं बघायला भेटतं। तर आपण या फोनच्या बॉटमला बघितलं बॅकला तर आपल्याला एक पोकोचा ब्रँडिंग बघायला भेटतं। त्याच्या बॅकला आपल्याला एकदम ग्रेड अँड फिनिश बघायला भेटते, एक ग्लास बॅक आहे, कुठलीही प्लॅस्टिक बॅग नाही आहे, आपल्याला ग्लास बॅग बघायला भेटते। या ग्लास ब्लॅकच्या प्रोटेक्शनसाठी आपल्या याच्यामध्ये गोरिल्ला ग्लास 5चं प्रोटेक्शन बघायला भेटतं। दोन्ही बॅक आणि फ्रंटला दोन्ही साईडला आपल्याला पोको X2मध्ये गोरिल्ला ग्लास 5चं प्रोटेक्शन बघायला भेटतं। या स्मार्टफोनमध्ये आपल्याला नाही फिजिकल फिंगरप्रिंट स्कॅनर बॅकला बघायला भेटत किंवा नाही इन डिस्प्ले फिंगरप्रिंट स्कॅनर बघायला भेटत, याच्यामध्ये आपल्याला साईड माउंटेड फिंगरप्रिंट स्कॅनर बघायला भेटतो, म्हणजे तुमचा जो पॉवर बटन आहे तिथेच तुम्हाला फिंगरप्रिंट सेन्सर बघायला भेटतो। या स्मार्टफोनमध्ये तुम्हाला एक हायब्रिड सिम स्लॉट बघायला भेटेल, म्हणजे तुम्ही 2 सिम कार्ड आणि एक
2 सिम कार्ड किंवा 1 सिम कार्ड आणि 1 मेमरी कार्ड याच्यात टाकू शकता. व या स्मार्टफोनची जी मेन हायलाईट आहे, सर्वात मोठी हायलाईट आहे ते म्हणजे याचा डिस्प्ले. याच्यामध्ये आपल्याला 20:9 ॲस्पेक्ट रेशिओवाली FHD+ स्क्रीन बघायला भेटते 120 हर्ट्झच्या रिफ्रेश रेटसोबत. तर आपण 120 हर्ट्झवाले स्मार्टफोन्स बघितले तर त्यांची प्राइसिंग खूप आपल्याला हाय बघायला भेटते. म्हणजे फक्त फ्लॅगशिप लेवलमध्ये बघायला भेटतात. पण आपल्याला पोको X2मध्ये एकदम कमी बजेटमध्ये पोकोने प्रोव्हाइड केलेत. आपल्याला 16,000मध्ये 120 हर्ट्झवाले रिफ्रेश रेट बघायला भेटते. पण आपल्याला याच्यामध्ये ॲमोलेड डिस्प्ले नाही बघायला भेटत, तो एक कॉन आहे याच्यातला. पण ते एका प्राइसिंगमध्ये खूप काही गोष्टी त्यांनी कवर केल्यात, ही एक चांगली ही गोष्ट आहे. तर हा जी 120 हर्ट्झवाली रिफ्रेश रेट आहे याच्यामध्ये तुम्ही 120 हर्ट्झपासून 60 हर्ट्झपर्यंत परत बॅक जंप करू शकता. म्हणजे तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही चेंज करू शकता. जेव्हा तुम्ही 120 हर्ट्झ वापरत असाल तर तुमचे जे ॲप्स असतील 120 हर्ट्झ सपोर्ट आले तेव्हाच जास्त करून तुमचं 120 हर्ट्झ काम करेल. बाकी टायमाला जर तुमच्याकडे कुठला 120 हर्ट्झवाला ॲप नसेल तर तुमचा जो स्मार्टफोन आहे तो तुमची बॅटरी सेव्ह करण्यासाठी आपोआप 90 हर्ट्झवरती किंवा 60 हर्ट्झवरती स्विच होऊन जाईल. पण जर तुम्ही 120 हर्ट्झची रिफ्रेश रेटवाला स्मार्टफोन वापरला व परत कधी तुम्ही चुकून शिफ्ट केला 60 हर्ट्झवरती किंवा 40 हर्ट्झवरती दुसऱ्या स्मार्टफोनवरती, इतर दुसऱ्या स्मार्टफोनवरती, तुम्हाला खूप मोठा डिफरन्स याच्यामध्ये बघायला भेटेल. जी 120 हर्ट्झ असतो तो सगळ्यात स्मूथ डिस्प्ले मानला जातो आत्तापर्यंत स्मार्टफोनमध्ये. 120 हर्ट्झमध्ये तुम्हाला जे ॲप ट्रान्झॅक्शन्स आहेत, ॲनिमेशन, टायमिंग आहेत ते सगळे तुम्हाला एकदम स्मूथ बघायला भेटतात. एकदम स्मूथ तुम्हाला हॅप्टिक फीडबॅक ह्याच्यात बघायला भेटतो. व जी रिफ्रेश रेट आहे ह्याच्यावरती तुम्हाला आमच्या चॅनलवरती येणाऱ्या दिवसांमध्ये व्हिडिओ बघायला भेटेल. त्याच्यामध्ये पूर्ण टेक्नॉलॉजी कवर केली असेल रिफ्रेश रेटबद्दल. तर आपण या स्मार्टफोनबद्दल बोलत होतो तर आपल्याला याच्यामध्ये 120 हर्ट्झची रिफ्रेश रेट बघायला भेटते एका IPS आपल्याला एका FHD+ डिस्प्लेसोबत. याच्यामध्ये ॲमोलेड डिस्प्ले नाही प्रोव्हाइड केला आहे. जर आपण या स्मार्टफोनची बिल्ड क्वालिटी बघितली तर आपल्या देशात एकदम चांगली बिल्ड क्वालिटी बघायला भेटते. याच्यामध्ये मी जसं तुम्हाला आधी बोललेलं आपल्याला बॅकला आणि फ्रंटला गोरिल्ला ग्लास 5चं प्रोटेक्शन बघायला भेटतं. पण जर तुम्ही काही यूट्यूबवरती व्हिडिओज बघितले तर ते ह्या स्मार्टफोनचे बेंड टेस्ट करून दाखवतात. पण तुम्ही रिअल लाईफमध्ये जेव्हा स्मार्टफोन विकत घेता तुम्ही जास्त तर बेंड करत नाही त्या स्मार्टफोनला. ते फक्त एक गिमिक म्हणून असतं म्हणून ते बेंड टेस्ट करून दाखवतात. बेंड टेस्ट फक्त त्या स्मार्टफोनची करायची असते ज्या स्मार्टफोनला कंपनी क्लेम करते की एकदम ड्युरेबल स्मार्टफोन आहे व याच्यात तुम्हाला बेंड टेस्ट करू शकतात. अशा स्मार्टफोनची जास्त करून बेंड टेस्ट करायचे असतात. तर आता तुम्ही काही व्हिडिओज बघितले असतील पण जर तुम्ही रिअल लाईफमध्ये कुठला स्मार्टफोन वापरत असाल आणि तुम्ही त्याची कधी बेंड टेस्ट करणार नाही, एवढे पैसे देऊन तुम्ही विकत घेता स्मार्टफोन तर तो तोडण्यासाठी तर तुम्ही नाही घेते. बाकीचे आपण जर कंडिशन्समध्ये बघितलं एकदम आपल्याला स्टेडी चांगला स्मार्टफोन बघायला भेटतो. म्हणजे तुमचे जे डेली स्क्रॅचेस आहेत स्मार्टफोनवरती किंवा तुमच्या हातातनं जेव्हा स्मार्टफोन पडतो त्याच्यासाठी एकदम हा ड्युरेबल स्मार्टफोन आहे. बॅकला आणि फ्रंटला दोन्हीला आपल्याला गोरिल्ला ग्लास 5चं प्रोटेक्शन बघायला भेटतं. तर तुमच्याकडनं हा स्मार्टफोन पडला किंवा तुम्ही चुकून पाडला या स्मार्टफोन त्याच्यामध्ये जास्त काही तुम्हाला काचबीच ह्याची फुटणार नाही. आपल्याला दोन्ही साईडला ग्लास प्रोटेक्शन बघायला भेटते. पण त्या ग्लासच्या प्रोटेक्शनसाठी आपल्याला गोरिल्ला ग्लास 5चं प्रोटेक्शन दिलं आहे त्यांनी. तर तुमच्याकडनं जरी हा स्मार्टफोन पडला तर त्यावरती जास्त काही इफेक्ट होणार नाही. आपण जर पोको X2ची बॅटरी आणि चार्जिंग बघितली तर आपल्या याच्यामध्ये 4500 mAhची मोठी बॅटरी बघायला भेटते. तुमच्या गेमिंगसाठी एकदम चांगली चालेल. व तुम्ही जर दिवसभरात हा स्मार्टफोन किती यूज केला एका सिंगल चार्जवरती तुम्हाला जास्त काही इफेक्ट होणार नाही. तुम्ही PUBG खेळा किंवा कॉल ऑफ ड्युटी खेळा किंवा कुठलेही गेम एकसाथ खेळा तुम्हाला जास्त काही इफेक्ट ह्याच्यावरती होणार नाही. त्यासाठी आपल्याला ह्यांनी 4500 mAhची बॅटरी प्रोव्हाइड केली आहे. व एवढ्या मोठ्या बॅटरीला चार्ज करण्यासाठी या स्मार्टफोनमध्ये तुम्हाला 27 वॅटचा फास्ट चार्जर बघायला भेटतो जो काहीतरी 76 किंवा 75 मिनिटामध्ये तुमचा जो स्मार्टफोन आहे तो 0% 100% चार्ज करतो. आणि हो, हे जे चार्जर आहे तुम्हाला बॉक्समध्ये बघायला भेटतो. तुम्हाला बाहेर जाऊन हे बाय नाही करावं लागणार. तुम्हाला आधीपासून जेव्हा तुम्ही स्मार्टफोन विकत घ्याल तो 16,000चा का नाही असं तुम्ही विकत घ्याल तर तुम्हाला त्यामध्ये 27 वॅटचा फास्ट चार्जर जो तो बॉक्समध्येच बघायला भेटेल. तर 27 वॅटच्या चार्जरने तुमचा जो स्मार्टफोन आहे तो 75 मिनिटामध्ये 0% 100% चार्ज होऊन जाईल. आपल्याला पोको X2चे इनबॉक्स कंटेंट जर आपण बघितले तर आपल्याला ज्या बॉक्समध्ये पहिले तर आपला पोको X2 स्मार्टफोन बघायला भेटतो. एक युजर मॅन्युअल बघायला भेटतं, वॉरंटी कार्ड बघायला भेटतं, सिम इजेक्टर टूल बघायला भेटतं व जे तुमची बॅटरीची चार्जिंग आहे ती बघायला भेटते. 27 वॅटचा एक पॉवर ॲडॅप्टर बघायला भेटतो USB Type-Cच्या केबलसोबत. तर
आपण या स्मार्टफोनचे सेन्सर बघितलं, आपल्या ज्यामध्ये सगळे सेन्सर्स बघायला भेटतात जे एका स्मार्टफोनमध्ये असले पाहिजे. फक्त एक इन डिस्प्ले फिंगरप्रिंट स्कॅनर सोडला तर त्याच्यामध्ये साईड माउंटेड फिंगरप्रिंट स्कॅनर बघायला भेटतो. पण बाकी प्रत्येक सेन्सर या स्मार्टफोनमध्ये आहे. जो गायरोस्कोप झाला, एक्सेलरोमीटर झाला, एम्बिएंट लाईट सेन्सर झाला व जो वाईड वन L1 आहे त्याचाही सपोर्ट तुम्हाला याच्यात बघायला भेटतो. परत तुम्हाला याच्यामध्ये कॅमेरा टू API ही बघायला भेटते, ज्या कारणाने फ्युचरमध्ये तुम्ही जो Gcam आहे तोही या Poco X2 मध्ये इन्स्टॉल करू शकता. Poco X2 मध्ये कुठलं सॉफ्टवेअर येतं. जर आपण Poco X2चं सॉफ्टवेअर बघितलं तर आपल्याला याच्यामध्ये आउट ऑफ द बॉक्स Android 10चा सपोर्ट बघायला भेटतो. Android 10मध्ये आपल्याला MIUI 11 बघायला भेटतो व ह्या MIUI 11च्या वरती आपल्याला पोको लॉन्चर बघायला भेटतं, जे पोकोच्या स्मार्टफोन्समध्ये आधीपासून येतं. हो, हे पोको आता कंपनी Xiaomiपासून इंडिपेंडेंट झाली आहे, पण तरी जोपर्यंत त्यांचं पोकोचं स्वतःचं ऑफिशियल लॉन्चर येत नाही, स्वतःचं ऑफिशियल OS येत नाही realme UI सारखं, तोपर्यंत तुम्हाला पोको लॉन्चरच ह्याच्यात बघायला भेटेल. पण हे पोको लॉन्चरही काही वाईट नाही आहे. आपल्याला MIUI 11वरती बेस बघायला भेटतं. जर ऑक्सिजन OSला टक्कर देणारा कुठलं OS आता असेल मार्केटमध्ये तर ते MIUI 11 आहे. मग बाकीचे सगळे OS येतात, realme UI त्याच्यानंतर येतं. सगळ्यात पहिले तुम्हाला ॲपलचं OS बघायला भेटतं. ॲपलच्या OSला एकदम कडे टक्कर देण्यासाठी ऑक्सिजन OS असतं OnePlusचं. व या OnePlusच्या ऑक्सिजन OS समोर एकाच कंपनीचं जे सॉफ्टवेअर आहे, एकाच कंपनीचं UI आहे ते उभं आहे, ते म्हणजे MIUI 11. हे MIUI 11चं तुम्हाला याच्यामध्ये स्टेबल अपडेट बघायला भेटतो, स्टेबल रोम बघायला भेटतो. याच्यावर तुम्हाला पोको लॉन्चरचा सपोर्टही बघायला भेटतो, जो एक चांगला लॉन्चर आहे व तुम्हाला एकदम स्मूथ आणि स्नॅपी बघायला भेटतो. आता या स्मार्टफोनचे आपण जर प्रोज आणि कॉन्स बघायला गेलो तर आपल्या याच्यामध्ये प्रोज काही बघायला भेटतात. आपल्या याच्यामध्ये 120Hz रिफ्रेश रेट बघायला भेटते, बॅकला 64 मेगापिक्सल कॅमेरा बघायला भेटतो व आपल्या याच्यामध्ये फ्रंटला ड्युएल कॅमेराज बघायला भेटतात. जर आपण या स्मार्टफोनचे कॉन्स बघितले तर प्रोजमध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण जर आपण स्पेसिफिकली फक्त कॉन्स बघितले या स्मार्टफोनचे तर आपल्या याच्यामध्ये कुठलाही इन डिस्प्ले फिंगरप्रिंट स्कॅनर नाही बघायला भेटते, जे बाकीच्या कंपनीज या प्रायझिंगला प्रोव्हाइड करते. जसं का realme X2मध्ये आपल्याला इन डिस्प्ले फिंगरप्रिंट स्कॅनर बघायला भेटतो. परत या स्मार्टफोनमध्ये तुम्हाला AMOLED डिस्प्लेचा सपोर्ट नाही बघायला भेटत आहे, तोही आपल्याला realme X2मध्ये बघायला भेटतो. पण याचे कॉन्स थोडेसे कमी आहेत, पण आपण जर याचे प्रोज बघितले तर आपल्याला एकदम फुल्ली फीचर पॅक हा स्मार्टफोन बघायला भेटतो. आता प्रश्न राहिला ते म्हणजे तुम्ही हा स्मार्टफोन बाय केला पाहिजे की नाही बाय केला पाहिजे. तर तुम्ही 20,000च्या आतमध्ये स्पेसिफिकली स्मार्टफोन बाय करण्याचा विचार करत आहात तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये तर जो Poco X2 स्मार्टफोन आहे तुमच्यासाठी एकदम बेस्ट चॉईस ठरू शकतो. हा स्मार्टफोन कालच सेलवरती गेलेला 11 तारखेला. आता याची नेक्स्ट सेल कधी आहे तुम्हाला इथे एक फोटो टाकून देईल, त्या फोटोमध्ये ती नेक्स्ट सेलची डेट लिहिली असेल तर तेव्हा जाऊन तुम्ही तो स्मार्टफोन बाय करू शकता. तर तुम्हाला कॅमेरासाठी स्मार्टफोन पाहिजे, कॅमेरा स्पेसिफिक स्मार्टफोन पाहिजे, तरी पण हा जो Poco X2 स्मार्टफोन तुमच्यासाठी बेस्ट चॉईस ठरू शकतो. कारण याच्यामध्ये आपल्याला जो 64 मेगापिक्सलचा कॅमेरा बघायला भेटतो, तो सोनीच्या सेन्सरवाला बघायला भेटतो. तो एक चांगला सेन्सर आहे आणि कॅपेबल सेन्सर आपल्याला चांगली इमेज क्वालिटी प्रोव्हाइड करतो. परत जर तुम्ही फक्त गेमिंगसाठी स्मार्टफोन बाय करण्याचा विचार करतात तरी पण हा जो Poco X2 स्मार्टफोन तुमच्यासाठी बेस्ट ठरू शकतो. याच्यामध्ये तुम्हाला Qualcomm Snapdragon 730G हा प्रोसेसर बघायला भेटतो, जो एकदम कॅपेबल प्रोसेसर आहे. याच्यामध्ये तुम्ही PUBG किंवा कॉल ऑफ ड्युटी कुठलेही गेम्स एकदम हाय सेटिंग्सवरती प्ले करू शकता, बिना लॅग होता, बिना हँग होता. पण जर तुमचा स्मार्टफोन गरम होत असेल, जसं Redmi Note 8 Pro सोबत घडत होतं, त्यासाठी तुम्हाला ह्याच्यातही लिक्विड कुलिंगचा सिस्टम बघायला भेटतो. Redmi Note 7 Pro सोबत घडत होतं, तर त्याच्यानंतर तुम्हाला Redmi Note 8 Proमध्ये तर लिक्विड कुलिंग प्रोव्हाइड केलं व तुम्हाला Poco X2मध्ये लिक्विड कुलिंगचा स्पेसिफिकली सपोर्ट बघायला भेटतो. ज्या लिक्विड कुलिंगमुळे तुमचा जो स्मार्टफोन आहे जास्त हीट नाही होत व जेव्हा पण तुमचा स्मार्टफोन हीट होतो तुमच्या स्मार्टफोनमध्ये एक लिक्विड रिलीज होतं आतमध्ये प्रोसेसरमध्ये आणि तुमचा जो स्मार्टफोन आहे तो जास्त गरम होत नाही, जास्त हीट प्रोव्हाइड नाही करत. मग त्याने तुमचा जो गेम आहे तो तुम्ही एकदम चांगला एन्जॉय करू शकता. त्याचा सर्वांचा अर्थ हाच निघतो, सारांश हाच निघतो. तर तुमचं बजेट आहे 20,000च्या आतला स्मार्टफोन बाय करण्याचा, तुम्ही विचार करत आहात नवीन कुठला स्मार्टफोन बाय करण्यासाठी येणाऱ्या दिवसांमध्ये, तर जो Poco X2 स्मार्टफोन तुमच्यासाठी एकदम बेस्ट चॉईस ठरू शकतो. जर तुमचे काही प्रश्न असतील Poco X2 रिलेटेड, तुम्हाला काही विचारायचं असेल तुम्ही मला खालती कमेंटमध्येही विचारू शकता. माझ्या चॅनलचे जे सोशल मीडिया हँडल्स आहेत फेसबुक आणि इंस्टाग्रामवरचे तिथेही तुम्ही आम्हाला DM करून विचारू शकता. तुम्ही कमेंटमध्येच विचारा, म्हणजे मी तुम्हाला लगेच तिथे रिप्लाय देईल. तुमचा काही डाऊट असेल या स्मार्टफोनशी रिलेटेड, तुम्ही हा स्मार्टफोन बाय करणार असाल तर खालती विचारायला विसरू नका.